ते दरवेळी 5 वाजता घरी यायचे. आदल्या दिवशी पण गेले होते, तेव्हा पण आले होते. मग पूर्ण सकाळचे लवकर जायचे 5 वाजता, संध्याकाळी 5 वाजता यायचे. आणि दुसरे 2 दिवस असतात फील्ड फायरिंगचे. दुसऱ्या दिवशी पण गेले, आले नाही. मग ते रोल कॉल वगैरे असतो, मग म्हटलं वेळ लागला असेल ना. मग परत 7 वाजता फोन केला, फोन काही कोणी उचललाच नाही. मग परत केला, मग एक जणाने फोन उचलला, तेव्हा ते फक्त म्हटलं की सरांना हाताला थोडंसं लागलंय सामान काढताना, मग ते येतील सकाळी वगैरे, नाही का दवाखान्यात वगैरे न्यायचंय. मग त्याच्यानंतर न 10 वाजता तिथले एक पाटील सर म्हणून होते, ते आलं सांगायला की फॅमिलीला वगैरे पाठवू का तुमच्या बरोबर राहायला. मी म्हटलं नका पाठवू, गावाला वगैरे गेल्यावरती असते मी एकटीच, मला आहे सवय. मग सकाळी मावस दिराला न्यायला लवकरच आले होते ते 6 वाजता. ते फक्त म्हटलं की त्यांना सगळे सोमा वगैरेच म्हणायचे घरी. म्हणले सोमाला थोडंसं हाताला लागले, मग आपल्याला तिकडे जायचंय. मग आणि भावाचं लग्न होतं, मग त्यांचे कपडे वगैरे, म्हटलं आता लग्नाला पण जात आहे. मग त्यांचे कपडे वगैरे सगळं घेऊन आलो होतो, मग घरी येईपर्यंत सांगितलं नव्हतं. उशीर झाला होता, त्याच्यामुळे एवढं जास्त वेळ ठेवलंच नाही ना. आले पटकन लगेच सावरून घेतलं. बाकी सगळे पाठीमाग होते, हेच एकटे पुढं होते. आणि ब्लास्ट होऊन पण 100 मीटर रनिंगमध्ये जायचं असतं, ते पण त्यांनी केलं होतं. त्यांनी विचार केला नाही की एवढं लागलं असं म्हणून. ती आता लहानच होती, पण तरी बाकीच्याकडं पाहिल्यावरती वाटतच ना. नाही आता 2.5 महिन्याची मुलगी, तिला काय समजत. आता जेव्हा लहान होती तेव्हा विचारायची, मग सांगायचे आहेत येणार आहेत सुट्टीवरती वगैरे, सुट्टी नसती. आता तिला कळायला लागलं. आता जे असेल ते एकटीलाच करायचे, मग जे असेल जे पाहिजे एखादी गोष्ट मागितली तर आणून देते तिला. आणि भाऊ वगैरे असतो, मग तो पण पाहतो. समाज विचार करत नाही, समाज हा पण विचार करतो की म्हणजे ते शहीद झाले त्याचं काय नाही, पण म्हणतात काय कमी आहे एवढं गव्हर्नमेंट पेन्शन वगैरे देतं. पण पैसा किती असला काही असला तरी माणसाला जे प्रेम वगैरे पाहिजे ते मिळत नाहीच ना. जर बाकीचे असतात मग आपल्याला पण वाटतं ना त्यांच्यासारखं आपण पण असतो. लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन, विधवा म्हटलं तरी बघण्याचा दृष्टिकोन लगेच बदलला जातो. माणूस येऊ शकत नाही किती असलं तरी. जसे बाकीचे राहतात तसं आपल्याला पण वाटतं ना आपणही असतो. पहिले ते लग्न झालं तेव्हा जम्मू काश्मीरला होते, त्याच्यानंतर मग त्यांची पोस्टिंग बेळगावला झाली होती. मग आम्ही बरोबर गेलो होतो 1.5 वर्ष. नाही आता दिवसभर कामामध्येच असायचे, संध्याकाळचं पण नाईट ड्युटी वगैरे लागायचे. लवकर जावं लागायचं, उशिरा यायचे. तिथं फोन वगैरे केला होता आणि लवकर आले होते भेटायला वगैरे पण. आणि इन्स्पेक्टर असल्यामुळं मग सुट्टी वगैरे पण नव्हती भेटत ना. घरी मग संध्याकाळचं येतील तेवढंच. आता वाटतं मुलींनी जावं पण शेवटी ती काय ठरवती तिच्यावरती ना. आता तर वाटतं अजून तर लहान आहे, आता तर म्हणती, पण दिवसेंदिवस विचार बदलत जातो. आणि 1 वर्षापूर्वी पण म्हटले होते, पण परत त्यांनी जागेचा प्रश्न उपस्थित केला. मग हिरेनगर या ठिकाणी आम्हाला जागा देण्यात यावीत स्मारक बांधण्यासाठी, हीच अपेक्षा आहे. जेणेकरून त्यांचं नाव भविष्यात अजरामर राहावं. धन्यवाद. पण बळजबरीने आम्ही आपलं कसं गावना मॉलमंजुरी करून शिकवले. नीट त्याला गालाय कपडासुद्धा नव्हता अंगावर, ठिकळं देऊन माझं लेख शाळा शिकलंय. त्याने कष्ट भरपूर केले, तसे तिकडं आता कशी केले असते, पण नाव कमावलं त्याने तिथं पण. सांगायचे बाबा बळजवार असं तसं नीटनीटकं राहायचं, नीटनीटकं नाव कमवायचं, पळून बिळून नाही यायचं. किती तस्ती असली तर
म्हणायचं काय नाही काळजी करायची, बाई म्हणायचं मला, मुलं बाई म्हणते बाई काय नाही काळजी करायची, बिंदास राहायचं असं राहायचं, पोरगी वारल्याच्या नंतर हे पोरगं म्हणलं मी आई बनन, तू काळजी करू नको. आणि मग त्याचं त्याने केलं जवळ तो होता जवळ सांभाळ चांगल्या रीत, पण असं नको होतं गाड्या घडलं. आता हिला तरी कोण पाठिंबा द्यायचा, आपल्याजवळ राहिली म्हणलं आपलंच आहे. मग तिला आता ते म्हणले एक म्हणूनच आपली सांभाळते. मला नाही आमचं मोठं मुलगं होतं इथं, त्याला कळाली तर मला म्हणलं अगं बाई सोमनाथ डोंगरावरून पाय घसरून पडला आहे, मला जायला लागन. आता मला काय माहिती असं झालं कळवी त्यात नाही तर कळवीत नाही. माग एकदा जम्मू काश्मीरला पाय मुरगाळला तर महिना दोन महिने फोनच नाही केला त्याने. तर एक दिवस फोन केला म्हणलं अगं तो टाकीत पडला तर त्याने आंघोळ नव्हती केली फोननी, ते आता मी काढलंय म्हणून बोलत होतो या संघ. आणि मग येतं त्याच्या लग्नाला आल्यावर सांगितलं म्हणलं मा पाय मुरगाळला होता, तू घाबरशील म्हणून मी सांगितलं नव्हतं. आणि ही पण तिकडं होती. आता हिला मग इकडून मी कुणा कुणा फोन लावून घ्यायची, पण हिचा फोन मग आमच्या बहिणीच्या पोराने उचलला तर तो आणाय गेला होता तिला. तिला इथं आणि तर तिला बी नाही कळून दिलं. ती मला म्हणली पुण्याला आणायचे भरा कपडे, मी येते त्यांना भेटून तुम्ही राजांच्या जवळ. तेवढ्यात त्याची गाडी आली. तशी कानबस गावाला कळती माणसं रानात नाही गेली काय नाही गेली, त्या आमच्या रस्त्या वगैरे त्या रस्त्याने माणूस बिणूस नाही गेलं. पण आपण ती पाहिली ना आपण रडायचं म्हणलं तिचं कसं हिला काय माहिती आहे काय नाही. मी घरात जाऊन तिची चौकशी केली. ती म्हणली शनिवारी गेल्यात मी खिचडीचा डबा दिला होता, एक वाजता आमच्या मुलीला फोन केला होता मुंबईला, म्हणलं मी संध्याकाळी फोन करतो. आणि फोन ती म्हणली मी दमून गेले फोन करा, त्याचा फोनच लागत नसं. म्हणजे असं झालं त्या लोकांनी फोन काढून घेतला असं असं झालं. समद्याला बेळगावला नेलं, बापाला नेलं, मला नेलं, बाशाला नेलं, भावाची दोन लहान लहान मुलं होती त्यांना नेली. एक मुलगं दोनच वर्षाचं होतं तर तिने सात महिने सांभाळलं. लोक होता म्हणायचा एकच मुलगी झाली तर मी मुलाचा लाड करीन, आणि मुलगा झाला तर मी मुलीचा लाड करीन भावाच्या. मी असं धरले रस्त्याला गडतं त्याचं काय होतं, तर आपलं नाव कमवून गेलंय त्याच्या दिरावर मी चालले. मग दादाची मस वाटते लाडाचं बोलणं, तिथून आल्यावर हे करणं सारे चवाट्यात माझ्या नात्याला म्हणायची आली योग्याची आई आली ते म्हणलं होतं शिवताना मी आई बनन. मग आमची गावची लोकं म्हणायचे तिथली चुलत्या काका म्हणजे बाई आ चुलत सख्या नाही चुलत्या, पण म्हणायचे आली बाई योग्याची आई. ते एक बारावीला गेला तरी एकदा तरी आंघोळ पांघोळ हाताने घासून घुसून जायचं. हे बेजार झाला म्हणलं बाई मी असं झालं तसं झालं. मी म्हणलं ए पोरांना मारू बिरू नको बरं, ले तुला काय वाटते. म्हणलं बाई मला मारलं तर का नाही त्या साहेबाला विचारायली का मला कायला मारे तो माझ्या पोराला म्हणून. आमच्या संध्याच म्हणजे माझं पोरगं फौजी झालं मायाच्या गणगतेला म्हणले दुबळ्यातून आता तू वर येशील. मायाच्या लोकांना अभिमान होता माझ्या. मस्त समारात बांधा कुडं काय नजरं खाली नाव तर निघन मी आहे तोपर्यंत असं मागच पडत ना.